पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री दिल्लीला परतल्यानंतर कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी म्हणजे सीसीएसची तातडीची बैठक घेणार आहेत. तामिळनाडू दौऱ्यावरून परतल्यानंतर रात्री 9:30 नंतर सीसीएसची बैठक होण्याची शक्यता आहे. पश्चिम आशियातील वेगाने बदलणाऱ्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मोदी उच्चस्तरीय आढावा बैठक घेणार आहेत. महत्त्वाची माहिती आहे, तर सध्या युद्ध छेडलेलं आहे इराण, अमेरिका आणि इस्रायलमध्ये, आणि या तणावाच्या स्थितीत सीसीएसची बैठक घेत आहेत आणि सुरक्षेचा आढावा देखील आणि काही अन्य उपाययोजनांचा आढावा देखील या बैठकीत घेतला जाईल. आखाती देशांमध्ये सध्या तणावाची स्थिती आहे आणि लाखो भारतीय या सगळ्या भागात राहतात. एकूण 9 देश या युद्धाच्या गर्तेत ओढल्या गेलेले आहेत. त्यामुळे त्याचा भारतावर नेमका काय परिणाम होतो आणि भारताने या स्थितीत नेमकी काय पावलं उचलायला हवीत, या अनुषंगाने या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे.